शिवोहम श्री उज्जैन महाकाली दिव्या ज्योतिषशास्त्र खनिजोय प्रास सोडवून मिळता लग्न भलायकी शिक्षण नोकरी व्यवसाय भुर्गीय वास्तू अर्थ घर वैवाहिक नातं नरघोष बालरिष्ट दोष प्रेतभूत पैदा आदी सगळ्यो जिणेच्यो समस्या क्षुद्रपीडा खातीर दिल्या प्रेतपैदा ग्रास्तू उपायात्मक अंतर आणि उपसनी साधना दरेकल्यात सांगतात समस्या 9 मुळाव्या तत्वांवर दर एका समस्याचे अचूक तंत्र उपाय दितले अघोरा सिद्ध नागसाधू डोही काशी हिमालय उज्जैन आदी अघोरा नागसाधू लोकांनी चालवलेली संस्था रुद्र महादेव राज हरेश राज पालनाटी गुरुजी गारी नेमणूक करपा खातीर संपर्क करचो 7793977877 हांका मेळ्ळा श्री उज्जयिनी महाकाली दिव्य ज्योतिषालयम शिवोहम अघोरी खगोल केंद्र One step can change your life. North Indian AGHORI style अस्त्रमंगला प्रश्ने थांबुला प्रश्ने हात फोटो कुंडली अचूक अदमासा वर्वीय अदमास अघोरीच्या आध्यात्मिक शक्ती वर्वीय 100% हमी अशा समस्यांचे अचूक उपाय नाट्य पैशांचे प्रश्न उदासीनता आणि ताण कौटुंबिक वाद उर्मोग परत मिळवप भुर्गीय नाशिल्य जोडप्या समजून घेवपाची गरज खऱ्या मोगाक परत मिळप लग्नाचे प्रश्न नोकरी सोदप नकारात्मक ऊर्जा काढून उडवप नाखुश लग्न जीवित काळी जादू आणि सैतान समस्या आणि आदी हेर बेस्ट वशीकरण स्पेशलिस्ट ब्लॅक मॅजिक स्पेशलिस्ट तुमचे समस्या येवचे पहिल्या नष्ट करात आणि तुमका नष्ट करात खनिची स्कूड मजे काम मोडूंक शकना ते मजे आव्हान खनिच्या समस्या खातीर आणि खनिच्या कुडी खातीर आयुष्यभर संरक्षण उपलब्ध आसा हांग उपलब्ध आसा यंत्र मंत्र कुंडली सतचक्र रंग सुगंध आभा दिव्या सूर्योदय प्रकाश थेरपी आणि हीलिंग सेंटर